नमस्कार, दक्ष टाइम्स 24 लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या खास वृत्तामध्ये आपण पाहणार आहोत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघासाठी 207.98 कोटी रुपये मंजूर झाल्याचं आमदार भवनराव पाचपुते यांनी बोलताना सांगितलं. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही. खासदार सुजयदादा विखे पाटील व मी स्वतः सातत्यानं निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले अशी माहिती आमदार भवनराव पाचपुते यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी बोलताना आमदार भवनराव पाचपुते म्हणाले, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत श्रीगोंदा नगर मतदारसंघातील 10 गावातील पाणीपुरवठा योजनेसाठी सुमारे 207.98 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यासाठी घोडवरून काष्टी या गावासाठी 5,61,77,202 रुपये यासाठी मंजूर झाले आहेत. सिनावरून रुखेल गावासाठी 54,39,06,219, घोडवरून मडेवडगाव या गावासाठी 14,32,73,247, घोडवरून बेलवंडी गावासाठी 24,13,39,098, घोडवरून वांगदरी या गावासाठी 17,14,10,196 रुपये, घोडवरून लोणी व्यंकनाथ या गावासाठी 23,95,00,000 रुपये, मोहरवाडीवरून घारगाव या गावासाठी 15,30,10,100, घोडवरून हंगेवाडी या गावासाठी 61,97,93,000 रुपये, घोडवरून पारगाव सुद्रे या गावासाठी 18,96,26,800 रुपये, मोहरवाडीवरून गुंडेगाव या गावासाठी 12,17,25,912 रुपये इतका भरघोस निधी हा मंजूर झाला आहे. असा एकूण 207.98 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत. मी व खासदार सुजयदादा विखे पाटील तालुक्यासाठी अनेक विकास कामांसाठी भरघोस निधी आणत असून यापुढेही कुठल्याही विकास कामासाठी आम्ही निधी कमी पडू देणार नसल्याचं यावेळीच बोलताना भवनराव पाचपुते यांनी सांगितलं. याचबरोबर दिनांक 1 मार्च 2023 ते 5 मार्च 2023 रोजी शेतकऱ्यांना विविध उत्पादने, शेतीसंदर्भातील नवनवीन यंत्रसामुग्री व तसेच मार्गदर्शन मिळावे यासाठी श्रीगोंदा येथे कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. त्याचाही लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन भवनराव पाचपुते यांनी बोलताना केले. महाराष्ट्राचे जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत श्रीगोंदा तालुक्यातील 10 मोठ्या योजना साधारण 208 कोटी रुपयाची तरतूद झालेली, कामं पाहिलेली, जागा पाहिले, काही ठिकाणी काम सुरू झाले आणि उत्कृष्ट काम होईल यासाठी आमचं लक्ष दिलेलं आहे. पंतप्रधानांनी सांगितलं की प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, यासाठी या मोठ्या योजना होत्या. अडचणी त्यांना पाण्याचा सोर्स घेतलेला व्यवस्थित चांगल्या प्रकारे काम होईल, त्याच्यामुळे पंतप्रधानांचं आपल्यामार्फत मी अभिनंदन करतो आणि अशा प्रकारे काम करणारा पहिला पंतप्रधान आहे हे नमूद करतो. श्रीगोंदा येथे कृषी विकासातून समृद्धी घडे, एक पाऊल आधुनिक शेती घडे हे बोधवाक्य घेऊन कृषी प्रदर्शन ठेवलेलं आहे 1 मार्च ते 5 मार्च. संबंधितांनी सगळ्यांनी हजर राहावं, भाग घ्यावा, सहभाग नोंदवा असे आपल्यामार्फत विनंती करतो. यावेळी कृषी प्रदर्शनाच्या माहितीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम्स 24 लाईव्ह श्रीगोंदा.